आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। धोकादायक झाडांसह इतर पावसाळ्यापूर्वी उपाययोजना करण्यात आल्या असून आपत्ती व्यवस्थापनाची टीम तैनात करण्याची तयारी आहे। शासन म्हणून तशी पावलं टाकलीत। महावितरणच्या कामात गेल्या वर्षीपेक्षा सुधारणा आहे। स्वतः देवेंद्र फडणवीस या खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी जिल्ह्यात आला असून तो खर्चही होत आहे, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे। सर, पावसाळा जवळ आला, हा पर्यटन जिल्हा आहे, त्याचबरोबर वारंवार वीज पुरवठ्याचा लपंडाव सुरू असतो आणि पाऊस आला की झाडे तोडणे आणि त्याच्यात आणि चतुर्थीपर्यंत हा वीज पुरवठ्याचा होतो। त्यासाठी अगोदर आणि भूमिगत वीज वाहिनीसाठी काय प्रयत्न होणार आहेत का? दोन विषय, गेल्या वर्षीपेक्षा MSEBच्या कामामध्ये निश्चित पद्धतीने चांगली सुधारणा आहे। त्यांना जे सांगतो तुम्हालाही सांगतो, चांगल्याला चांगलं म्हणा, थोडं बरं आहे। आम्हाला संबंधित खात्याचे मंत्री आणि स्वतः फडणवीस साहेब आहेत, त्यांनी स्वतः अधिकाऱ्यांची आदेश देऊन आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अजून जास्त कशी मदत करू शकतो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या जिल्ह्यासाठी त्यांनी दिलेली आहे, खर्चही करतो आहे आपण। पण काही गोष्टीमध्ये ट्रान्सफॉर्मर जळणं, कुठेतरी पोल पडणं, 100% आम्ही सुधारणं होत आहेत, झालेत असं म्हणणार नाही, पण गेल्या वर्षापासून टप्प्याटप्प्याने परिस्थिती चांगली होते, त्याच्याही पेक्षा चांगली होईल। आम्ही पूर्वतयारीच्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहोत। कुठेच आम्ही असं सांगणार नाही, कारणं देणार नाही, पण तुम्हाला विश्वास येतो MSEBचा कारभार 100% चांगला व्हावा या दृष्टिकोनातून आमची पावलं त्या दिशेने पडत आहेत। भूमिगत वाहिनीच्या संदर्भात तुम्ही जे बोललं, आमचं काम सुरू आहे। आता आम्हाला डिसेंबर 2026 ही तारीख दिलेली आहे। माझी अपेक्षा आहे की ते वेळेत पूर्ण करतील आणि माझं बारकाईने त्याच्यावर लक्ष आहे।